मी सपोज आता लाल भोपळा आणला इंटॅक्ट असा, हम्म. तो कॉस्टको का ट्रेडर जो का वॉलमार्ट, जिथून कुठून तुम्ही आणताय, मी मोठा तो लाल भोपळा आणला, तो ऑलरेडी त्यांनी जेव्हा हार्वेस्ट केला त्याच्या पुढे 7-8 दिवसांपर्यंत माझ्यापर्यंत येत असतो. मग मी त्याला घरात बसून ते चिरण्याची मेहनत सगळं करणार आणि मग त्याला फ्रीज करणार. त्यापेक्षा तिथेच ॲट सोर्स जेव्हा त्यांनी त्याला कापून फ्रीज केलेला असतो ना, तो जास्त न्यूट्रिशनली बेटर असतो. कारण मग ऑलरेडी तिथनं त्यांनी तो त्याला फ्रोझन करून टाकलाय ॲट स्पॉट, म्हणजे सो दॅट वे इट इज फ्रेशर दॅन म्हणजे तुम्ही तो आणून मग तुम्ही त्याला चिरणार आणि मग करण्यापेक्षा. त्यामुळे असं करण्यापेक्षा की तुम्ही भोपळा आणून मग स्टोअर करताय, त्यापेक्षा मी तर म्हणेन फ्रोझनच चॉप्ड व्हेजिटेबल्स आणा. सॅलेड व्हेजिटेबल्सच्या ज्या बॅग्स मिळतात, तुम्हाला चांगले ड्रेसिंग्स मिळतात, अतिशय त्याच्यात तेल नसलेले किंवा भयंकर ॲडिटिव्स नसलेले असेही सॅलेड ड्रेसिंग्स मिळतात. मग अगदी हाच अट्टाहास ठेवणं की मी माझ्या पोळी भाजी किंवा आमटी भाताबरोबर मी कोशिंबीरच करणार आणि मग ती नसेल तर मग मी नाही काही खाणार, अशातली गरज नाही. काही तुम्हाला डबे मिळतात ते सॅलेडचे, त्याच्यावर ड्रेसिंग पण असतं, तर ते घालून खा, काही प्रॉब्लेम नाही आहे. सो दोन्हीची सांगड घालता येऊ शकते आणि आली पाहिजे, असं काही कंपल्सरी नाही. आणि जसं मी म्हटलं की तिथले पण आता गवार नाही मिळते, पण तुम्हाला तिथे ॲस्पॅरागस मिळते की मग खा ना ॲस्पॅरागस, त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही आहे. माझ्या तर सगळ्या क्लायंट्सना आम्ही सर्रास सांगतो की तुम्ही मील प्रेप करा. कारण मील प्रेपिंग हे खूप इम्पॉर्टंट टूल आहे. इथे आता इंडियात पण बरेच लोक करतात आणि आम्ही पण बरेच लोकांना सांगतो. कारण मग एकटे राहत असतात किंवा अगदी बाहेर राहत नाही आहे, तुम्हाला वेळच नाही असं, मग तुम्ही रोज जसं आता आई करायची तसं सकाळ संध्याकाळ तुम्हाला 4 पदार्थ करायला वेळही नाही आहे, ते करताही येत नाही अनेक वेळा. आणि तेवढा नाही म्हणजे यू डोंट वॉन्ट टू सगळ्यांनाच काही तशी आवड असते तेवढा स्वयंपाक करत बसायची, अशातही भाग नाही. मग काय करणार तुम्ही अशा वेळी? आठवड्याभरात काय खाणार आहे तर त्याचं जरा एक मेन्यू प्लॅन करून आणि त्याला तुम्ही असं फ्रीज करून पोर्शन म्हणजे प्रेपरेशन करून मील प्रेप पण अगदी आरामात करू शकता. छोले शिजवून ठेवणं, त्याला फ्रीजमध्ये ठेवणं, राजमा करून ठेवणं, त्याचं मॅश करून ठेवणं, म्हणजे त्याची टिक्की वगैरे बनवू शकतात. असे बरेच प्रकार करता येतात आणि करावेत रादरही. नमस्कार. भारताबाहेर आपल्यापैकी बरेच लोक हा पॉडकास्ट जो बघतात त्यांनी आम्हाला लिहून पाठवले, ईमेल्स केले की देशाबाहेर भारताबाहेर जर राहत असताना आमचा आहार आम्ही कसा मॅनेज करायचा, इथे आम्हाला येणारे प्रॉब्लेम्स वेगळे असतात, आम्हाला जसं इंडियात आपल्याला वेगवेगळे पदार्थ मिळतात ते सगळे मिळत नाहीत. तर ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं की भारताबाहेर राहणाऱ्या भारतीयांनी आपला आहार कसा मॅनेज करायचा त्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत ऑन तुमचं आमचं सेम असतं पॉडकास्ट. तुमच्या वतीनं हे सगळे प्रश्न विचारायला आज आपल्या बरोबर आहे दीपाली. हाय. हाय. दीपाली ही 11 वर्ष सौदी अरेबियाला राहत होती आणि भरपूर मैत्रिणी पण आहेत इतर देशांमध्ये ज्यांचं सगळ्यांना तू विचारलंयस. आणि ऑफकोर्स तुमच्यापैकी पण बऱ्याच जणांनी आम्हाला प्रश्न लिहून पाठवले, तर आज आपण सगळ्या त्या प्रश्नांची उत्तरं द्यायचा प्रयत्न करणार आहोत. तर लेट्स गो. तर जर्मनी, कॅनडा, UK इथे मोस्टली फ्रोझन भाज्या मिळतात. तर ह्या आपण लॉंग टर्म अशा खाल्ल्या तर त्या आरोग्यासाठी धोकादायक आहेत का? धोकादायक वगैरे काही नाही. बरं, व आरोग्यासाठी चांगल्या आहेत का? हो, चांगले आहेत. बघ, भाज्या जेव्हा तुम्ही फ्रीज करता, फ्रोझन जेव्हा भाज्या आपण घेतो, तर कुठल्याही पदार्थात ॲक्चुअली फक्त भाज्यांपर्यंत हे सीमित नाहीये. फ्रीझिंग या प्रिझर्वेशनच्या प्रोसेसमुळे काय होतं, की त्याच्यातलं जे व्हिटॅमिन सी असतं, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो जीवनसत्व क. तर जीवनसत्व क जे आहे म्हणजे व्हिटॅमिन सी हे कमी होतं फ्रीझिंगमुळे. आणि ते पण किती कमी होतं तुला एक अंदाज द्यायचा तर तर साधारणपणे मी आज फ्रीज केल्यावर त्याला महिन्याभराने त्याचं जे व्हिटॅमिन सी असतं ते 50% कमी होतं. ठीक आहे. मग आता पण हे व्हिटॅमिन सी हा एक भाग झाला. बाकी जे सगळे त्याच्यातले न्यूट्रिएंट्स असतात म्हणजे दुसरे जे व्हिटॅमिन अ आहे म्हणजे व्हिटॅमिन ए किंवा बी कॉम्प्लेक्सेस आहेत किंवा फायबर आहे, प्रोटीन थोडंसं असतं, ते सगळं इंटॅक्ट राहतं. त्याला काही होत नाही फ्रोझन खाल्ल्यामुळे किंवा फ्रीज केल्यामुळे. तर त्यामुळे तुम्ही फ्रोझन जरी भाज्या म्हणजे उलट मी तर माझ्या क्लायंट्सना सर्रास सांगते, की कारण बघ तुम्हाला तिथे मेड नसते. इथे जसं आम्हाला वी हॅव से डोमेस्टिक हेल्प किंवा किचनमध्ये आम्हाला मावशी येतात त्या स्वयंपाकाला येतात असं, तसं तिथे नसतं. मग अशा वेळी तुम्ही काय तुम्ही करत बसणार? बरं सगळं तुम्हाला स्वतःलाच म्हणजे एकट्यांनाच करायचं असतं. देअर इज नो अदर हेल्प राईट? मग अशा वेळी तुम्ही मी तर म्हणते की उलट फ्रोझन भाजीच आणा.
हम्म. चॉप्ड भाज्या ज्या असतात फ्रोझन आणि त्या चिरलेल्याही आणा अगदी. का बरं? तुमचं काम वाचतंय. हो. फक्त मग एक ट्रिक वापरायची त्याच्यात किंवा तुम्ही त्या फ्रोझन भाज्या जर परतायला किंवा अशा वापरताय काही, तर मग तुम्ही त्या यू जस्ट पुट व्हिटॅमिन सी म्हणजे थोडंसं वरून लिंबू पिळलं भाजीवर की काम झालं. अरे वा, हे सोपं आहे हे. कारण असं पण बघ, एरवी जरी मी ताजी भाजी आणली ना आणि मी त्याला परतायला लागले म्हणजे त्याची भाजी जेव्हा बनवते हम्म. कुठली पण भाजी आणून, तर एनिवे बिकॉज ऑफ कुकिंग ते शिजवल्यामुळे त्याच्यातलं व्हिटॅमिन सी जे म्हणजे वॉटर सोल्युबल असतं आणि हम्म. एन्व्हायरमेंटल एक्सपोजरमुळे ते एनिवे कमी होतं, डिस्ट्रॉय होतं, ते ऑक्सिडाइज हम्म. होतं. तर ते असंही होत असतं तुम्ही फ्रोझन भाजी असो की नसो. त्यामुळे त्याचा फार काही लोड घ्यायचा नाही. उलट आय एम हॅपी इफ यू आर थिंकिंग की म्हणजे तुम्ही फ्रोझन भाजी का होईना भाजी खाताय ना, याच्यात मला आनंद चांगलं आहे. आहे. म्हणजे आपण आणली बल्कमध्ये भाजी, हं. ती आपण चॉप करून अशी ठेवून द्यावी. म्हणजे ती इझी इझी होऊन जातं, की रोजच्या रोज आपण काढा आणि रोज स्वयंपाक करा. हं. तर अगदी चॉपिंगपासून सुरुवात नाहीये. हं. पण मी तर म्हणते, की चॉप तेच आणा. कारण तुला सांगते बघ कसं आहे, की आता बाहेरच्या देशात कसं होतं, इथे तरी आपल्याकडे ना, की जसं आता मध्ये भाजी जर मला घ्यायची आहे, तर ती साधारणपणे अहमदनगर किंवा आसपासच्या एरियातनं येत असते. त्याला खूप जास्त ते म्हणजे असं ट्रॅव्हल टाईम नसतो. खूप लांबून नसते येत. हं. पण बाहेरच्या देशात कसं होतं, की ते भाजी ती खूप प्रवास करून आलेली असते. खूप दिवसांचा प्रवास बरोबर. करून आपल्यापर्यंत पोहोचलेली असते. तर अशा वेळी मी सपोज आता लाल भोपळा आणला इंटॅक्ट असा, हं. तो Costco का हं. ट्रेडर जो का Walmart जिथून कुठून तुम्ही हं. आणताय. मी मोठा तो लाल भोपळा आणला, तो ऑलरेडी त्यांनी जेव्हा हार्वेस्ट केला त्याच्या पुढे 7-8 दिवसांनी माझ्यापर्यंत हं. येत असतो. मग मी त्याला घरात बसून ते चिरण्याची मेहनत सगळं करणार आणि मग त्याला फ्रीज करणार. त्यापेक्षा तिथेच ॲट सोर्स जेव्हा त्यांनी हं. त्याला कापून फ्रीज केलेला असतो ना, तो जास्त न्यूट्रिशनली बेटर असतो. कारण मग ऑलरेडी तिथनं त्यांनी त्याला फ्रोझन करून टाकलंय ॲट स्पॉट म्हणजे सो दॅट वे इट बरोबर आहे. इज फ्रेशर दॅन म्हणजे तुम्ही तो आणून मग तुम्ही त्याला चिरणार आणि मग हे करण्यापेक्षा. त्यामुळे हं. असं करण्यापेक्षा, की तुम्ही भोपळा आणून मग स्टोअर करताय, त्यापेक्षा मी तर म्हणेन फ्रोझनच चॉप्ड व्हेजिटेबल्स आणा. अरे वाह! आता हे व्हेजिटेबल्स सारखंच फळांबद्दल आहे प्रश्न, हं, की फळं पण अशी आपण फ्रोझन आणली, हं, कारण आंब्याचा पल्प, पेरू, स्ट्रॉबेरीज, हं, बेरीज ह्या अशा फ्रोझन मिळतात आणि मग आपल्याला डेझर्ट्स बनवायचे असतात, हं, तेव्हा असे फ्रोझन आपण वापरतो. हं. कारण आंबा काही 12 महिने मिळत नाही. तर हे हेल्दी आहे का? हे बघ पहिली गोष्ट डेझर्ट बनवायला वापरताय. हां. तेव्हा ते काही रोज-रोज हो, डेझर्ट बनवायचे नाहीयेत. बरोबर आहे. ओके. पण आता फ्रोझन बेरीज फॉर एक्झाम्पल मी ग्रानोला जर काही म्हणजे ओट्स वगैरे काही खातीये हं. आणि फ्रोझन बेरीज आहेत, तर मी मुठभर घेऊन त्याच्यावर घातल्या काही फरक नाही पडत. खाऊ चालतंय. शकता. हां. फक्त आंबा तो प्युरेड फॉर्ममध्ये येतो. मग त्याची हं. प्युरे केलेली असते. त्यामुळे एखादा ठीक आहे तुम्ही खाताय तसं तर. पण नाही तर त्याला कुठल्याही फळाला ब्लेंड करून मग तुमच्यापर्यंत जेव्हा ते येतं, तर तेव्हा त्याच्यातले बरेचसे त्यातले न्यूट्रिएंट्स जे असतात ते डिस्ट्रॉय झालेले असतात. त्याला काही फारसा म्हणजे अर्थ राहिलेला नसतो. त्यामुळे तसं नका म्हणजे पूर्ण जेव्हा तुम्ही त्याची पेस्ट किंवा ब्लेंड करून जेव्हा येते तेव्हा असं. पण त्याच्या अच्छा. जर फोडी असतील तरी ठीक आहे त्यातल्या त्यात. खाऊ शकता. बरं. सो हा फ्रोझनचा एक प्रश्न सुटला. हं, दुसरा म्हणजे पॅकेज्ड फूड. हे खूप कॉमनली वापरलं जातं. असे पॅकेज्ड ज्युसेस येतात किंवा स्मूदीज झाले. हं, तर मुलांना ते म्हणजे अगदी अट्रॅक्टिव्ह वाटतं. हं, मग मॉल्समध्ये गेल्यावर की मला हे हवंय, ते हवंय. मग त्यावेळेला त्यांना समजवता येत नाही. हं, असं मला वाटतं की ते नाहीये इतकं पौष्टिक. हं. पण तुम्हाला काय वाटतं? हे बघ, कधीही ना काय कुठला पदार्थ हेल्दी आहे की नाही किंवा माझ्या ज्या काही रिक्वायरमेंट्स आहेत किंवा मुलांच्या काही रिक्वायरमेंट्स आहेत, तर ते त्याला साजेसं आहे की नाही हे बघायला तुम्ही त्याचं न्यूट्रिएंट लेव्हल वाचायला शिकलं पाहिजे. मग हं. आता स्मूदीजमध्ये आजच्या तारखेला बाहेर बाहेर एस्पेशली आपल्याला इंडियात एवढं ऑप्शन नाही मिळत, जेवढं हं. बाहेरच्या देशांमध्ये हो. ऑप्शन मिळतं. आता मिडल ईस्ट वगैरेमध्ये तुम्ही Carrefour वगैरेला तर गेलात, तर म्हणजे एक पूर्ण आईल तुमची हो, फक्त हो, स्मूदीजची हो. असते. म्हणजे कुठलं घ्याल काही म्हणजे तुम्हाला कळणारही नाही असं. मग त्याच्यात तेव्हा एवढी जेव्हा तुम्हाला ऑप्शन्स असतात, तर तेव्हा तुम्ही त्यातनं निवड करताना त्याचं न्यूट्रिएंट लेव्हल वाचा, की अच्छा. त्यातल्या त्यात साखर कशात कमी आहे, त्यातल्या त्यात भरपूर रंग किंवा बरेच केमिकल ॲडिटिव्हज वगैरे असं नसलेले पदार्थ असं त्याच्यात हं. घेऊ शकता. बट एंड ऑफ द डे मुलांना पण हे समजवणं, की कसं न्यूट्रिएंट लेव्हल बघायचं असतं. जसं आता हं. माझ्या मुलाला तो हमखास म्हणजे लहानपणापासून त्याला हे ज्युसेस प्रकार भरपूर हं. आवडतात. ओके. तो म्हणजे कार्बोनेटेड ड्रिंक्स किंवा असं इतर काही जंक फूड खायला जात नाही तो, पण त्याला ज्यूस मात्र आवडतात. हां. मग अशा वेळी मी आता म्हणजे मागेच एका एपिसोडमध्ये पण मी सांगितलं होतं, हो मी काय केलं,
त्याला घेऊन गेले आणि त्याला सांगितलं, म्हटलं चल हे 2 हे उचल प्रोडक्ट्स आणि त्याला कंपेअर कर. आता तो मोठा आहे, त्याला वाचता येतंय व्यवस्थित. नंबर बघ कुठला मोठा आहे याच्यातला. अच्छा. मग हे शुगरच्या पुढचा जर नंबर मोठा आहे आणि तुला माहितीये की साखर आपण एवढी खायची नसते गोड, तर मग कुठलं घेशील याच्यातलं? असं बरोबर. शिकवणं हे मुलांनाही आपण शिकवायला अरे गेलो तर नाही, सोपं बरोबर आहे. पडतं. पण एंड ऑफ द डे तुम्ही न्यूट्रिएंट लेबल बघून की त्याच्यात काय घातलंय त्यांनी, हे घेऊन तुम्ही ठरवू शकता. पण ज्युसेस वगैरे इज एनीवे म्हणजे कुणालाच इट्स नॉट रेकमेंडेड ॲज सच. म्हणजे इव्हन प्रवासात वगैरे पण ट्रॅव्हल करताना पण आमचे बरेच क्लायंट्स हे म्हणतात, की आता आम्ही ज्यूस घेतो फ्रूट खायच्या ऐवजी. तर फळाचा रस किंवा फळाचा ज्यूस हा फळाचा सबस्टिट्यूट नाहीये. ते बरोबर. त्याची जागा घेऊ नाही शकत असं. हं. पण तरी तुम्हाला एखादा जर ओकेजनली टाकलं. म्हणून घ्यायचं असेल, तर तुम्ही ते असं त्याचं लेबल वाचा. दुसरा तुझा प्रश्न होता, की फ्रोझन फूड्स जे असतात ते. आता हं. मेजॉरिटी फ्रोझन फूड्स जे असतात ना, रेडी टू ईट, तर त्याच्यात ते 2-3 वेळा तळलेले असतात. त्याच्यात ट्रान्स फॅट हं. असतात वगैरे असं. मग इट्स ऑब्व्हियसली नॉट रेकमेंडेड. म्हणजे ते तुम्ही देशाबाहेर म्हणजे भारताबाहेरच राहायला हवंय अशातला भाग नाही. भारतात पण ते हो. नॉट रेकमेंडेड आहे. कुणाचसाठी म्हणजे कधीही. कारण त्यात फॅट पण खूप जास्त असतं. त्यामुळे ते तुम्ही एखादाच ठेवलं तर ठीक आहे. हं. कधी-कधी म्हणजे अमुक एक वेळा तुम्हाला हेल्दीयर फ्रोझन फूड्स पण मिळतात. म्हणजे जसं ओट्सचे प्रकार मिळतात हल्ली, ग्रॅनोला मिळतो, व्हिच इज हं. ओव्हरनाईट ओट्स असे फ्रोझन फॉर्मॅटमध्ये मिळतात किंवा योगर्ट्स मिळतात वेगवेगळे, हं. की हाय प्रोटीन ग्रीक योगर्ट मिळतं, हाय हं. प्रोटीन फ्लेवर्ड योगर्ट मिळतं. ते खाऊ शकताय तुम्ही. दॅट अच्छा. इज ओके, हं. ॲब्सोल्युटली फाईन. म्हणजे तुम्ही जर ते घेतलं तर. कारण त्यातल्या त्यात ते योगर्टमध्ये काहीच असं वेगळे असे फारसे ॲडिटिव्हज नसतात असं. सो इट्स नॉट लाईक तुम्ही जे असे वेगळे मिल्कशेक्स वगैरे येतात, तर हं. तसं नाहीये तो प्रकार. त्यामुळे तुम्ही योगर्ट घ्या किंवा त्या योगर्टवरच वर म्युझलीवाले मिळतात बघ डबे, ते असे हं. स्नॅक्सवाले. तर तसे घ्या मुलांना डब्यात, ते पण देऊ शकताय. सो दॅट इज ओके. हो तेच. आता हा जो आपण म्हटलं असं ट्रिपला जातोय हं, किंवा कुठे नॅशनल पार्क्सला जातोय, हं, तर जिथे खूप ड्युरेशन असणार आहे, हं, तर आपण असं घरून मोस्टली लोकं पॅक करून नेतात. हं, कारण काय होतं बाहेर पडलो, की जंक फूडच जास्त असतं. हं, मग तेच बर्गर, पिझ्झा हं, जे अनहेल्दी आहे. हं. तर आपण काय घेऊन जाऊ शकतो अशा वेळेला प्रवासात? आत्ता घरचे सँडविचेस तुम्हाला होल व्हीट ब्रेड मिळतात. तर तुम्ही घरून क्रीम चीज, क्युकंबर सँडविच असे नेऊ शकता किंवा हं. अंड्यावालं सँडविच नेऊ शकता, पनीरवाला सँडविच नेऊ शकता. तर दॅट इज हा एक सँडविच एक पूर्ण कॅटेगरी झाली. दुसरं तुम्ही काय नेऊ शकता म्हणजे की तुम्हाला जर असे हे आवडत असेल तर मखाने वगैरे असतात लहान हं. मुलांना स्पेशल. हं. तर ते तसं तुम्ही देऊ शकता मुलांना किंवा तुम्हाला तिकडे आता आपल्या इथे पण आता मिळायला लागलंय डिहायड्रेटेड व्हेजिटेबल्स मिळतात. व्हेजिटेबल क्रिस्प्स, की ज्याला अच्छा. फॅट हां. नसतं बघ, हां. व्हेजिटेबल चिप्स अँड चिप्स. क्रिस्प मिळतात हां. असं. तर ते देऊ शकता मुलांना आवडत असेल तर तो त्याचे पाकिटं तुम्ही नेऊ शकताय किंवा क्रॅकर्स मिळतात तुम्हाला किंवा मल्टीग्रेन क्रॅकर्स मिळतात. तर ते विथ असे क्रीम चीज डिप असं काही तुम्ही न्यायचं असेल तर. ट्रेल हं. मिक्सेस मिळतात. ट्रेल मिक्स नेऊ शकता. तुम्हाला ते हं. सर्रास अगदी पॅकेट्समध्ये मिळतात सगळीकडे. सो दॅट यू कॅन हं. कॅरी. ऑप्शन्स असे बरेच आहेत तुम्हाला तेच. न्यायला. म्हणजे फक्त आपण थोडंसं लक्ष द्यावं आणि प्लॅन करावं, तर आपल्याला हेल्दी ऑप्शन्स आहेत हो, बरेच. पण आता जर मी तो तेवढा विचार केला पाहिजे त्याच्यामागे तेच आणि आहे. हे अशी माहिती हे काढून जर केलं तर. नाही तर काय आपले जंक फूडचे हो. पण अगदी आहेतच नाही ऑप्शन्स बरोबर आहे. भरपूर असं. आता एक प्रश्न आहे, माझी मैत्रीण आहे जर्मनीत. हं, तिचा हा एक प्रश्न आहे, हं, की तिकडे अर्धं वर्ष हं, थंडीच असते. स्नो नेहमी. तर त्यावेळेला त्या घरीच असतात. मोस्टली सगळे घरात हं, असतात. बाहेर ऊन नसतं. हं. तर सूर्यप्रकाश नसल्यामुळे नेहमी असं ग्लूमी वाटतं. असा थकवा वाटतो. इव्हन ब्लोटिंगचा त्रास होतो. तर हे ब्लोटिंग मेन म्हणजे थांबवायला आपण काय करू शकतो? आहारातला बदल काय असायला पाहिजे? ब्लोटिंग थांबवायला काय करू शकतो यासाठी तुम्ही ॲसिडिटीवरचा जो आम्ही एपिसोड केलाय तो बघा. कारण त्याच्यात मी खूप डिटेल्समध्ये समजवलंय की तुम्ही ॲसिडिटी, ब्लोटिंग कसं मॅनेज करू शकता. पण ओके. आता जिथे एवढा थंड प्रदेश आहे जो हं. किंवा आता जसं सौदीला तुम्ही राहत होता ते खूप गरम खूप होतं. गरमी. तर इदर वे तुम्ही इनडोअर्स म्हणजे घराच्या हं. आतच तुम्ही बराच काळ तुमचा घालवणार असल्यामुळे तुम्हाला बाहेर म्हणजे एक्सपोजर नाही मिळत थंडीत. तर तुम्ही बाहेर जाऊच नाही शकत हं. आहे आणि उन्हात पण नाही जाऊ शकत हं. आहे इदर वे. मग अशा वेळी तुम्हाला D3 ची डेफिशियन्सी होते. होते. म्हणजे हो. खूप कॉमन आहे तिथे D3 ची डेफिशियन्सी. मग त्याला तुम्ही काय करणार? तर तुम्ही सप्लिमेंट करू शकता किंवा डाएटमध्ये पण हं. तुम्हाला तुम्ही जे डेअरी प्रॉडक्ट्स आहेत किंवा एग्ज वगैरे आहे, नॉन-व्हेज खात असाल तर मांसाहार जो आहे तर तो तुम्ही हे करू शकता. असं यू कॅन इन्क्लूड दॅट. D3 वरचा पण आमचा एपिसोड आहे तोही बघू शकताय. आय नो पुन्हा दुसऱ्या एपिसोड
एपिसोडची लिंक देते तुम्हाला, पण आहे इथे लिंक, तर तोही बघा, म्हणजे तुम्हाला जास्त डिटेल्स कळतील त्याच्या. तर सप्लिमेंट त्याचं घेऊ शकता. आणि खरं सांगायचं ना, तर D3च्या सप्लिमेंटेशनला उगीच सगळे घाबरतात, म्हणजे कारण इतकी कॉमन आहे ती हो. डेफिशियन्सी. आणि तुम्ही जर नुसतं तेवढ्यासाठी सप्लिमेंट जर केलं, तर जे तुम्हाला ना ग्लूमी वाटते किंवा एनर्जी कमी वाटते असं, तर ते D3 सप्लिमेंटेशन केल्याने ते जाणार आहे तुमचं. अच्छा. किंवा इव्हन B12ची B12 डेफिशियन्सी असते हां. बरेच वेळा असं. मग ते, आणि तू जे ब्लोटिंग म्हणतेस, तर हं. ओव्हरऑल जेव्हा तुमचं गट हेल्थ नीट नसतं, तर तेव्हा तुम्हाला B12ची डेफिशियन्सी पण खूप कॉमनली होऊ शकते. तर त्यामुळे तुम्ही तेव्हा जर सप्लिमेंट केलं, तर दॅट इज ओके, यू कॅन सप्लिमेंट. B12चाही एपिसोड आहे, तोही बघा. आणि हो, आणि ह्या थंडीमुळे ना सूज सूज पण येते बऱ्याच जणांना हं, अंगावर. हं. तर हे काय वॉटर रिटेन्शन असतं? कशामुळे असं होतं? मग थंडीत आपोआप पाणी कमी प्यायलं जातं. हं. जेव्हा तुमचं पाणी कमी प्यायलं जातं, तेव्हा मग शरीराला पुरत नाही ना तुम्ही जे पाणी पिताय ते. हं. मग शरीर साठवून ठेवतं. त्यामुळे तुम्हाला सूज येते अंगावर. तर त्यामुळे जरी गार असेल, किंवा बरेच वेळा कसं होतं, एसीतच जे बसून असतात. असं सौदीला पण हं. असं होतं, हो. दुबईच्या, मिडल ईस्टमध्ये पूर्ण सगळीकडे हे होतं, की तुम्ही अखंड, म्हणजे पार्किंग सुद्धा एसी आहे, सतत जे एसी. हो. सतत एसीत असता, कारण दॅट इज द ओन्ली वे. तुम्ही बाहेर राहूच नाही शकत जर. मग सतत एसीमध्ये असल्यामुळे मग तुम्हाला तहान लागत नाही. आणि त्यातून व्यायाम वगैरे असे सगळेच करतात, असं अशातला एक नाही. भाग नाहीये. तर मग तुम्ही पाणी प्यायची तेवढी तुम्हाला तहान लागत नाही. मग अशा वेळी तुम्ही लक्षात ठेवून जर पाणी प्यायलात, आणि तुमचा हं. इलेक्ट्रोलाइट बॅलन्स जर नीट ठेवला, म्हणजे पाणी पिताय त्याच्यावर अजून फळं वगैरे पण खा, तर मग तुमचे हं. इलेक्ट्रोलाइट्स जे आहेत ते बॅलन्स राहतील. आणि मग तुम्हाला ती सूज वगैरे कमी होईल हं. अंगावरची. अजून एक कारण अशी सूज यायचं म्हणजे, की डाएट, म्हणजे त्यांच्या आहारात प्रोटीन कमी असतं. जर अच्छा. तुमच्या हां. शरीरात प्रोटीनची डेफिशियन्सी असेल, तर त्याने सुद्धा सूज येऊ शकते अंगावर. त्यामुळे ते अच्छा. पण तुम्ही बघा, की डाएटमध्ये बरं. आहे की नाही तेवढं. सफिशियंट प्रोटीन आहे की नाही, जेवढं लागतं बरोबर. तेवढं. मग प्रोटीनसाठीचे सोर्सेस काय आहेत? हं, कारण नॉन-व्हेजिटेरियन्सला खूप ऑप्शन्स आहेत. हं. पण व्हेजिटेरियन्ससाठी मेन प्रोटीनचे सोर्सेस कोणते? ह्याचं उत्तर मी देणार नाही. का बरं? एपिसोड केलाय, पुढं बघा. बरं, बरं, बरं. तर एक असा प्रश्न आहे, की बाहेर हं, मेथी, आळू हं, किंवा दोडका, गवार ह्या भाज्या नाही मिळत. हं, तर ह्याऐवजी आपण कोणत्या भाज्या खाऊ शकतो, हं. जेणेकरून ते न्यूट्रिएंट्स आपल्याला मिळतील? बघ, प्रत्येक देशात ना तिथले लोकल लोकल भाज्या तिथे असतातच, की ज्या हं. तुम्ही खाऊ शकता. जसं आता ऑस्ट्रेलियामध्ये एक कुमरा नावाचं आपलं भोपळ्यासारखं असं मोठं मिळतं, जे असतं त्याची न्यूट्रिशनल प्रोफाईल ही दुधी भोपळ्यासारखी आहे. हं. कुमरा नावाचं. हं. किंवा तुम्हाला ॲस्पॅरागस किंवा हं. केल, आर्टिचोक्स असे बरेच तिथले लोकल पदार्थ जे असतात ते मिळतात. मिडल ईस्टमध्ये खास करून आपल्याला डिहायड्रेटेड भाज्या खूप मिळतात. मिडल हं. ईस्टमध्ये हं. ही पद्धत आहे, कारण खूप ऊन असतं. हो. तर त्यामुळे बऱ्याच भाज्या तुम्हाला डिहायड्रेटेड मिळतात अशा. आता दुबईसारख्या ठिकाणी तर सगळं पूर्ण वेळ मिळतं, तर हं. दॅट्स डिफरंट. बट दुसऱ्या रिजनमध्ये असाल, तर यू कॅन इव्हन ऑप्ट फॉर डिहायड्रेटेड व्हेजिटेबल्स, ज्या वाळवलेल्या भाज्या असतात. हं. तर त्याचाही आपण समावेश करू शकतो. कारण जसं फ्रीझिंगमध्ये व्हिटॅमिन सी कमी होतं, तसंच ड्राइंगमध्ये. ड्रायिंगमध्ये, म्हणजे फ्रीज ड्रायिंग असो, सन ड्रायिंग असो, डिहायड्रेशनमुळे पण व्हिटॅमिन सी आणि बी कॉम्प्लेक्सेस जरा थोडे-थोडे कमी होतात असं. पण बाकी तर न्यूट्रिएंट्स आहेत. तर त्यामुळे हं. तुम्ही ते खाऊ शकता. आणि लोकल तुमच्या इथे ज्या, म्हणजे अगदी असंच नाहीये ना, की जर मी फरसबी नाही खाल्ली किंवा गवार नाही हं. खाल्ली, तर दुसऱ्या कुठल्या बीन्समधनं किंवा हं. शेंगांमधनं मला ते न्यूट्रिएंट्स नाही मिळू शकत, असं काही नाहीये. तिथल्या ज्या, हं. तुम्ही जिथे राहताय, तिथे ज्या प्रकारच्या शेंगा मिळतायत, त्या खा हं. की. तिथले लोकल्स हं. खातातच आहेत हं. ना ते. सो असा काही थँकफुली असा फरक नसतो, की मी जर स्पेसिफिक अगदी गवार हं. नाही खाल्ली गेली 3 वर्ष, तर मग मला काही न्यूट्रिएंट डेफिशियन्सी हं. होणार, असं असं काही नसतं. नसतं. आता हा प्रश्न दह्याबद्दल. हं, तिकडे काय आहे ना, बाहेर कंटेनर्समध्ये मिळतं दही हं, आणि ते असं छान घट्ट दही असतं. त्याची एक्सपायरी डेट पण खूप अशी 15-20 दिवसाची असते. हं, टेस्ट पण छान असतो. पण आपल्या जसं आई म्हणते माझी, हं, की "घरचं दही ते घरचं दही." हं, पण आता ते 3-4 दिवसच राहतं. मग आंबट होतं. पण बाहेर काय होतं, की ते जे दूध मिळतं, हं, फुल फॅट असलं तरी त्याला साई येत नाही. हं. त्याचं दही लागत नाही. मग करायचं काय? मग बाहेरचं खावंच लागतं. पण न्यूट्रिशन वाईज ते चांगलं आहे का? हा
प्रश्न आहे. बघ, एक तर दही ते साय येत नाही, कारण ते होमोजेनाइज दूध असतं पूर्णपणे. जसं इथे टेट्रा पॅकमध्ये, टेट्रा हा. पॅकमध्येच मिळतं ना दूध. तर इथेही तसं दूध मिळतं, पण बाकी आपल्याकडे जे एरवी पिशवीत दूध आपल्याला मिळतं किंवा गवळी जो आणून देतो, तर ते काही होमोजेनाइज नसतं. त्यामुळे त्याला साय येते. आपण त्याला तापवतो तर. तिथे तसं होत नाही. सो दॅट इज द डिफरन्स. म्हणजे असा काही फार दुसरा फरक नाहीये त्याच्यात. त्यांनी एकजीव केलेलं असतं. दॅट इज होमोजेनायझेशन. विकतचं दही घ्यायचं की नाही, तुम्ही अगदी बेलाशक घेऊ शकता. काहीच त्याच्यात प्रॉब्लेम नाहीये तुम्ही विकतचं दही घेतलं तर. फक्त त्याच्यात बघा की त्याच्यात साखर किंवा दुसरे काही भरपूर असे सिंथेटिक फ्लेवर्स वगैरे काही नाहीयेत. प्लेन जर असेल तर. आणि बाहेरच्या देशात खास करून अमेरिका आणि कॅनडामध्ये जे दही मिळतं, ॲट टाइम्स मिडल ईस्टमध्ये पण जे मिळतं, तर त्याच्यात फॅट खूप जास्त असतं. तर तुम्ही जे फॅट कंटेंट आहे, तर ते जरा बघून घ्या, की म्हणजे साधारणपणे 3 ते 5% फॅट पर्सेंट जर असेल, तर दॅट इज इनफ. यूएसमध्ये दुसरा अजून एक प्रॉब्लेम आहे, की तिथे भरपूर वेळा झिरो फॅट योगर्ट मिळतं. आता झिरो फॅट योगर्ट जेव्हा आपण घेतो जाऊन, तर त्याला ते झिरो फॅट करण्यासाठी दुधाचा जर पदार्थ आहे, दुधात मूळ फॅट असतंच. तर एखाद्या पदार्थाला जर मला झिरो फॅट करायचंय, तर त्याच्यातनं काही जेव्हा मी काढतीये, तर त्याचं टेक्स्चर हे नीट ठेवायला त्याला म्हणजे असं तरी पण आपल्याला हे क्रीमी. हवंच आहे ना, की ते खावंसं वाटलं पाहिजे लोकांना असं. मग त्यासाठी त्याच्यात दुसरे पदार्थ घालतात त्याच्यात. म्हणजे वेगवेगळे स्टार्चेस घालतात किंवा टॅपिओका स्टार्च वगैरे असं पण बरेच वेळा दिसतं, की त्या प्रॉडक्ट्समध्ये आहे असं. तर त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना एक आवर्जून सांगू इच्छिते, की तुम्ही झिरो फॅट पदार्थांचा अट्टाहास ठेवू नका. कारण अनेक वेळा त्याच्यात जसं मी सांगितलं तसं ॲडिटिव्हज दुसरे जास्त असतात ॲज कंपेअर्ड टू नॅचरल प्रॉडक्ट्स. तर त्यामुळे तुम्ही दह्याचं खास करून जेव्हा तू म्हणतेस, तर ते साधारण 3 ते 4% फॅटवालं पण दही तुम्ही खाल्लत, विकतचं खाल्लं, पॅकबंद खाल्लं, घरी लागत नाहीये, विरजण ताजं मिळत नाही जसं आपल्याकडे इथे मिळतं तसं, तरी काहीही हरकत नाहीये. त्याच्यातनं तुम्ही काही आता पॅकबंद दही खाल्लं, मग त्याच्यात काहीच न्यूट्रिशन नाहीये असं अजिबात नाहीये. बरोबर. फक्त एक मात्र लक्षात ठेवायचं, की ते दही बरेचदा पॅस्चराइज्ड आफ्टर पॅकेजिंग असं असतं. मग ते पॅस्चराइज्ड आफ्टर पॅकेजिंग जे असतं ते 15 दिवस टिकतं. मग त्यातल्या त्यात 3 ते 4 दिवस शेल्फ लाईफ वाले जे दही असेल, तर त्याच्यात जास्त लाईफ कल्चर होतं. कारण दही आपण कशासाठी खातो? प्रोबायोटिक्ससाठी. बरोबर आहे. ते प्रोबायोटिक्ससाठी जेव्हा दही खातोय, तेव्हा ते एवढे दिवस शेल्फ स्टेबल 15 दिवस जर राहणारं दही असेल, तर त्याच्यात प्रोबायोटिक लोड कमी असतो. नाहीतर ते आंबणार ना जास्त असं. तर जरा थोडी ऑर्गॅनिक त्यातल्या त्यात फ्री रेंज असं जर तुम्ही बघून घेतलंत, तर ते सहसा एवढे दिवस राहील फ्रिजमध्ये असं नसतं युजुअली बरोबर. असं. ते बघून घ्या. अच्छा. अच्छा. एवढंच. मग एक आहे आता हा सौदी मिडल ईस्टचाच प्रश्न आहे, की हे जे सनस्ट्रोक येतो लोकांना किंवा चक्कर पण येतं उन्हामुळे, एक्झॉशन होतं. तर ह्यासाठी आपण काय प्रिकॉशन्स घेऊ शकतो? रिग्जवरती कामाला जातात मेल्स. तर ते खूप वेळ त्यांना राहावंच लागतं उन्हात. कारण काही ऑप्शनच नाहीये. मग त्यांनी काय कॅरी करावं? म्हणजे पाणी आहेच, पण अजून काही ऑप्शन्स की ज्याच्यानी आपल्याला जरा एनर्जेटिक वाटेल आणि हे प्रॉब्लेम्स येणार नाही. ते जे पाणी नेताय, त्याच्यात तुम्ही इलेक्ट्रॉल सारखं पावडर, इलेक्ट्रोलाइट जे असतात, म्हणजे तुम्हाला इलेक्ट्रॉल जे आपल्या इथे मिळतं, तर तसं ORS पण ज्याला म्हणतात, तर तसे सॅशेस मिळतात तुम्हाला इलेक्ट्रोलाइट्स वाले. त्याच्या गोळ्याही मिळतात तिकडे. इलेक्ट्रोलाइट असं म्हणून किंवा त्याला रिलोड, रिएनर्जाइज अशी पण बरेच वेळा नावं असतात, की ते फक्त मिठाचं म्हणजे सॉल्ट आणि शुगर असं त्याच्यात असतं. तर ते त्या पाण्यात जर घालून तुम्ही प्यायलात, तर पाणी जे असतं रिटेन्ड म्हणजे धरून ठेवेल तुमचं शरीर जे आहे ते. आणि फळं वगैरे जर जास्त खाल्ली तरी पण त्याने तुम्हाला फरक पडेल. म्हणजे व्हेन यू आर ऑन द रिग किंवा तुम्ही बाहेर जेव्हा आहात, तर तेव्हा अशा पाण्याबरोबर इलेक्ट्रोलाइट्सवाल्या पाण्याबरोबर तुम्ही अजून सिट्रस फ्रुट्स वगैरे जर काही खाल्लेत किंवा इव्हन अगदी केळं वगैरे सारखं आपण साधं अगदी फळ खाल्लं तरी पण दॅट विल हेल्प, की ज्याने तुम्हाला उन्हाचा त्रास असा जास्त होणार नाही. आणि दुसरं म्हणजे की जेव्हा तुम्ही येताय परत आत म्हणजे ऑफिसमध्ये किंवा व्हेन यू आर कमिंग बॅक होम, तर तेव्हा तुम्ही त्यातल्या त्यात ताक किंवा परत पाण्याचेच अंश असलेले जे किंवा कोकोनट वॉटर जर मिळत असेल, तर ते असे पदार्थ जर घेतले, तर जास्त तुम्हाला बेनिफिट राहतो त्याने. आता एक जरा टिप्स हव्यात. कारण काय होतं परदेशात फॅमिली आपली इथे असते, फ्रेंड्स आर फॅमिली. त्यामुळे गेट टुगेदर्स, पार्टीज हे जास्त होतात. तर त्यासाठी आपण प्रेप्स काय करू शकतो? म्हणजे जसं मेनली काय होतं स्टार्टर्स बनवायला खूप वेळ लागतो. तर आपण असं आधीपासून करू शकतो का? म्हणजे फ्रीज करून ठेवू शकतो का पदार्थ? हो, करू शकतो ना. आता इनफॅक्ट हे तू पार्टीचं विचारतीये, पण माझ्या तर सगळ्या क्लायंट्सना आम्ही सर्रास सांगतो, की तुम्ही मील प्रेप करा.
कारण मील प्रेपिंग हे खूप इम्पॉर्टंट टूल आहे. इथे आता इंडियात पण बरेच लोक करतात आणि आम्ही पण बरेच लोकांना सांगतो. कारण बघ एकटे राहत असतात किंवा अगदी बाहेर राहत नाहीये, तुम्हाला वेळच नाही असं. मग तुम्ही रोज जसं आता आई करायची तसं सकाळ संध्याकाळ तुम्हाला 4 पदार्थ करायला वेळही नाहीये. ते करताही येत नाही अनेक वेळा आणि तेवढा नाही म्हणजे यू डोंट वॉन्ट टू सगळ्यांनाच काही तशी आवड असते. तेवढा स्वयंपाक करत बसायची अशातही भाग नाहीये. मग काय करणार तुम्ही अशा वेळी? मग तुम्ही मील प्रेप करा. मील प्रेपिंग म्हणजे काय, की तुम्ही आता ह्या आठवड्यात जर मला म्हणजे पूर्ण आठवडाभर मला डबा न्यायचा आहे किंवा संध्याकाळी परत आल्यावर जेवायचंच आहे राईट सगळ्यांना. तर मला ते प्लॅन करा आणि मग तुम्ही त्याची जी तयारी आहे, की जसं आता डाळ शिजवून ठेवली अशी भरपूर. मला ॲटलीस्ट 4 दिवस तरी पुरेल अशी डाळ, वरण जर मी शिजवून ठेवलं म्हणजे डाळीचा गोळा, वरणाचा गोळा आणि मग तो फ्रीझरमध्ये टाकला. घट्ट वरण जे आपण करतो की नाही वरणाचा गोळा, तर तसा तो करून ठेवून डब्यात ते फ्रीझरमध्ये जर घातलं तुम्ही, रोज तेवढा थोडासा त्याच्यात पोर्शन ते झिपलॉक मिळतात किंवा ज्याला बीपीए फ्री बॅग्स पण मिळतात तिथे. तर बीपीए फ्री बॅगमध्ये झिपलॉकमध्ये टाकून एक-एक काढायचं तेवढं आणि मग रोज त्याला नुसती फोडणी द्यायला काही वेळ नाही लागत. तसं करू शकता. भात जो आहे तो शिजवून ठेवू शकता, फ्रीज करून ठेवू शकता. म्हणजे रोज जो लागतोय तेवढा एक पिशवी बाहेर काढून ठेवली आपण सकाळी ऑफिसला जाताना, की संध्याकाळी आल्यावर तुम्हाला आमटी भात, वरण भात कॉम्बिनेशन तरी असतं. भाज्या तर फ्रोझन झाल्याच. तुम्ही जर चिकन वगैरे पण खात असाल किंवा फिश वगैरे खाताय, तर ते एनिवे तुम्हाला प्री मॅरिनेट म्हणजे आधीच मॅरिनेट केलेलं पण मिळतं किंवा तुम्ही घरी करणार असाल, तर तसंही मॅरिनेट करून तुम्ही फ्रीज करून ठेवा. तर आठवड्याभरात काय खाणार आहे, तर त्याचं जरा एक मेन्यू प्लॅन करून आणि त्याला तुम्ही असं फ्रीज करून पोर्शन म्हणजे प्रिपरेशन करून मील प्रेप पण अगदी आरामात करू शकता. छोले शिजवून ठेवणं, त्याला फ्रीजमध्ये ठेवणं, राजमा करून ठेवणं, त्याचं मॅश करून ठेवणं, मग त्याची टिक्की वगैरे बनवू शकतात. असे बरेच प्रकार करता येतात आणि करावेत रादर. इंडियात सुद्धा करावेत. कारण नाहीतर मग रोज आपलं म्हणजे स्वयंपाकाला मावशी आल्या की मग फ्रिज हो. उघडून बघायचं, काय त्याच्यात आहे? डोकं घालून ठेवायचं आणि बरोबर मग आहे. कुठून तरी ते काहीतरी अवतरेल असं. असं नाही. बरोबर. दॅट्स नॉट अ व्हेरी प्रॅक्टिकल वे ऑफ गोइंग अबाउट इट असं, की म्हणजे त्यांनी मग आणि त्याच्यात होतं कसं तुम्ही प्लॅन नसेल केलं तर तुम्ही तेवढं प्रोटीन वगैरे नीट प्लॅन नाही करत हं. असं. कमिंग टू युअर क्वेशन अबाउट पार्टीज तर तुम्ही हं. आधी करून ठेवू शकता का? अगदी करून ठेवू शकता. डिप्स वगैरे जे आहेत ते तुम्ही आदल्या दिवशी बनवून ठेवू शकता किंवा आता मी नेहमी सांगते, की तुम्ही चिप एंड डिपच्या ऐवजी चिप एंड व्हेजिटेबल्स डिप आणि डिप व्हेजिटेबल्स हां. स्टिक असं द्या असं. आता ते काही सगळ्यांनाच पटतं अशातला भाग नाही. पण नाही तर तुम्ही ॲटलीस्ट व्हेजिटेबल क्रिस्प जे आहेत, तर तसे आणू हं. शकता विथ डिप्स. ते तुम्ही आधी करू शकता. टिक्कीज, टिक्कीज इज अ व्हेरी म्हणजे हं. माय फेव्हरेट वे ऑफ गोइंग अबाउट अ पार्टी इज की जर त्या टिक्कीज असतात, तर त्या आपण आधी जर करून ठेवलेल्या असतील, तर त्याला फ्रीज करून मग परत उचलून पिशवीत घालून ठेवता येतं. हं. जागा नाही घेत मग जास्त आणि मग त्या ऐनवेळी एअर फ्राय करायच्या किंवा हो. पॅन फ्राय करायच्या असं असं करता येतं. किंवा इव्हन इतर पण जर आता फुल इंडियन मील जर करणार असाल, तर जसं मी म्हटलं तसं वरण वगैरे सगळं ते आधी करून ठेवू शकता. काही हं. प्रॉब्लेम नाही. कारण ह्या टिक्कीवरून आठवलं, मी तिकडे असताना फलाफल खूप करायचे. हं, कारण ते खूप तिथलं क्युझिन आहे, हं. पण खूप फेमस आहे आणि अगदी चिकपीस म्हणजे आपल्या छोल्यातून काबुलीचे. बनवलेलं असतं हां, हं, ते खूप म्हणजे प्रोटीन पण त्यात रिच आहे. हं, तर ते असे बॅचमध्ये करून ठेवले, हं. की हवे तितके काढून त्याला एअर फ्राय करा किंवा डीप फ्राय करा. डीप फ्राय नाही करायला पाहिजे, पण म्हणजे कधीतरी चालतं. चालतं कधी-कधी. तर ते एक ऑप्शन होतं. हं, अजून एक होतं, की मेदू वडे असतात, हं, दही वड्यासाठीचे हं, वडे. हे पण मी करून ठेवलेत, हं, फ्रीज करून ठेवलेले आहेत आणि करायच्या आदल्या दिवशी मग काढून त्याला जस्ट गरम पाण्यात आपण भिजवा हं, आणि मग दह्यात टाकून दही वडे करा. हं. तर हे बरोबर आहे का असं? करू शकते कारण तू त्याचा दहीवडा करत होती म्हणून. पण तू त्याला जर मेदूवडा फॉर्ममध्ये जर सर्व्ह करणार हं. असतीस आणि मग तू त्याला परत जर तळलं असतं, तर मग त्याच्यात ट्रान्स फॅट झाले असते. तळून ठेवलेला पदार्थ हं. जेव्हा त्याला तुम्ही परत पुन्हा तळता, तर तेव्हा त्याच्यात हं. ट्रान्स फॅट्स बनण्याची शक्यता असते आधीच कारण आधीच ते एकदा तळलेलं आहे म्हणून. हं. आणि ह्याच कारणासाठी जे प्री फ्राईड स्नॅक्स असतात म्हणजे आता बरेच व्हेजीज आणि हे चीज बॉल वगैरे असे पण बरेच मिळतात ना, असे हं. मोठे-मोठे हो, पॅक हो, मिळतात बघ हो. मुलांसाठी काय ना पार्टी स्टार्टर्स म्हणतात. हं. इथे इंडियात पण मिळतात असे आता. तर तसं जर तुम्ही आणून त्याला पुन्हा तळणार असाल, तर त्याच्यात ट्रान्स फॅट्स खूप असतात. म्हणून दॅट इज नॉट रिकमेंडेड. अच्छा. आता एक प्रश्न आहे कॉन्स्टिपेशनचा. हं. त्याचा त्रास तिथे खूप लोकांना होतो. तर त्यावर काय उपाय? भाजी जास्त खाणे, पाणी भरपूर पिणे दॅट्स इट.
कारण भाज्याचा इंटेक कमी असतो, डाळींचा पण इंटेक कमी असतो ओव्हरऑल. आता तुम्हाला फायबर जेव्हा हवंय आहारातनं, आणि ते फायबर तुम्हाला भाज्या आणि डाळी, कडधान्य किंवा होल ग्रेन्स, आता ओट्स झाले किंवा आपली पोळी झाली किंवा ब्राऊन राईस खाताय, त्या सगळ्यातनं तुम्हाला फायबर मिळत असतं. तर त्यामुळे तसे आहारात ते जास्त ठेवणं इज रेकमेंडेड असं. आता एक प्रश्न असा आहे सॅलड्सबद्दल. हं, असं आई म्हणते, की आधीपासून कांदा, काकडी नाही चिरावी. हं. त्याच्यानी गॅसेस होतात का ब्लोटिंग होतं. त्यामुळे मी अगदी बसणार जेवायला त्याआधी सॅलड घेते बापरे! चिरायला. बरं. हं. हो. तर हे खरं आहे का? कारण मला ह्याचा एक्सपिरियन्स नाहीये. हं. पण मी हे ऐकत आली आहे. आता तुझी आई मला मारणार आहे का? नाही. कारण की काही हरकत नाहीये तसं अच्छा. तुम्ही चिरून ठेवलं तरी. कांद्याचा फक्त एक प्रॉब्लेम असा होऊ शकतो, की त्याच्यात जर तुम्ही चिरून ठेवलेला कांदा असेल, तर त्याच्यात फंगल ग्रोथ खूप पटकन होऊ शकते. अच्छा. तर म्हणून कांदा सहसा चिरून ठेवून मग त्याला, आता बघा आपण बाहेरनं जेव्हा हॉटेलमधनं काही तुम्ही मागवता, हं. तर तेव्हा जर तो कांदा त्याने नीट स्टोअर नसेल केलेला, तर सगळ्या ते कांद्याला वास येत असतो. वास येतो. किंवा चिकट असा बुळबुळ झालेला हं. असतो, इफ इट्स नॉट लाईक फ्रेश हं. असं. तर ते ते होऊ शकतं. दॅट इज की जेव्हा तो खराब व्हायला लागला असं. म्हणून कांदा तुम्ही चिरून ठेवून फ्रिजमध्ये ठेवणं मी रेकमेंड नाही करणार. पण बाकी भाजी जी आहे किंवा इतर पण जे काही सॅलड आहे, आता सॅलड तू म्हणते काकडी, टोमॅटो, पण बाकी इतर सॅलड व्हेजिटेबल्स पण असतात ना भरपूर, लिफी व्हेजिटेबल्स. सो ऑल ऑफ दॅट कॅन बी केप्ट, आणि ते तर नाहीतर खराब होणार तुम्ही फ्रिजमध्ये नाही ठेवलं तर. तुम्ही ठेवू म्हणजे असं कट शकताय. करून आपण ठेवू शकतो आधी. अगदी, अगदी. काही होत नाही. आईला सांगणार आहे मी हे. आता एक प्रश्न असा आहे, की जसं आपण म्हणालो, की डाळ शिजवून ठेवा. हं. तर मी पाहिलं, की म्हणजे बायका काय करतात, पोळ्या अशा खूप सगळ्या आठवड्याच्या पोळ्या हं. किंवा थेपला, पराठा हं. हे पण करून ठेवतात. तर तसं चालतं का? अगदी पळतं. काय प्रॉब्लेम आहे? तुम्ही घरचं बनवलेलं हे हं. ठेपलेनं, पोळ्यानं सगळं खाताय ना, तुम्ही ॲटलीस्ट मग बाहेर मैद्याचे पदार्थ नाही खाताय किंवा ते फ्रोझन ते पराठे मिळतात बघ, हो, अल्कबीर आणि हो, काय-काय. हो. हो ना? अलकबीरचे आमचे अल्कबीर अलकबीर एकदम सौदी का ब्रँड हो, हो. ते अल्कबीर काय किंवा हं. दुसरे बरेच बरोबर. प्रकार असतात. तर ते त्याच्यात खूप जास्त फॅट असतं. त्यापेक्षा तुम्ही घरी जर करून ठेवलेलं असेल आणि ते फ्रीज केलं, थोडं टेक्स्चरल त्याच्यात वेगळं होतं, की तेवढं अगदी ताजं केलेल्यासारखं लागत नाही. पण अरे, आपल्यालाच एकट्याला जर सगळं करायचं करायचं. तर हो. काय करणार आहे ऐनवेळी? ठेवा ना फ्रीझरमध्ये, काय प्रॉब्लेम नाहीये. सगळ्या बायका खुश होणार आहेत ना? हो. अगदी. म्हणजे हाऊस हेल्प नाहीये, हं. पण आपण स्वतःची हेल्प अशी करू शकतो. अगदी, आणि करावीच. कारण तुम्ही काय म्हणजे पूर्ण वेळ काय स्वयंपाकघरात थांबणं काही अपेक्षित नाहीये, आणि तसं नसावं. नसावं. एक हा प्रश्न आहे, की भारतीयांनी बाहेर राहताना तिथल्या लोकल फूड क्युझिन्सला आपण अडॉप्ट व्हावं, हं. त्या कल्चरली. का आपलंच जे भारतीय आहार आहे, त्याला आपण म्हणजे आपण म्हणतो ना चिटकून राहावं. हं. सो हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. हां. मे बी हा आपण आधी घ्यायला पाहिजे होता, पण आता मी हो. सांगते तुला बघ. आता कसं आहे, की 2 भाग आहेत त्याच्यातले. आता जर तुम्ही अमेरिकेत जाताय, अमेरिकेतली मंडळी, आय एम सो सॉरी, पण अमेरिकन डाएट हे सगळ्यात वर्स्ट डाएट आहे. त्यामुळे तुम्ही जर अमेरिकेत राहत असाल, तर तिथलं डाएट प्लीज अडॉप्ट करू नका. तर तुम्ही तुमचं जे आहे ते कंटिन्यू करत राहा. पण जर आणि ऑफकोर्स तुम्ही तिथे पण दुसरे प्रॉडक्ट्स आहेत अवेलेबल, की जे तुम्ही तुमच्या डाएटमध्ये म्हणजे आपण आपण इन्क्लूड करू शकतो रोजच्या आहारात. जसं फॉर एक्झाम्पल, कॅनडा, US सगळीकडे आपल्याला सूपचे असे ना सिंगल सर्व्ह असे डबे मिळतात. हं. तर किंवा इव्हन ऑफिसेस वगैरेमध्ये पण ना असे छोटे असे सूप पॉट्स असतात, की ज्याला तुम्ही नुसतं तेवढं ते ब्लेंड करतं ते पॅकेट जे असतं ते, आणि मग तुम्हाला आयतं असं सूप मिळतं. ते कॅन्ड सूपचं नाही म्हणत आहे मी. हां, तेच. ॲक्चुअली भाजी दिसत असते असं सूप जे असतं ते मिळतं. कॅन्ड सूप सुद्धा काही त्यातल्या त्यात लो सोडियम किंवा त्याच्यात काही कॉर्नस्टार्च वगैरे नाहीये असे पण मिळतात. इनफॅक्ट ट्रेडर जोसचं एक जे सूप आहे ते टोमॅटो सारासारखं लागतं. थाई फ्लेवरचं असं, आणि त्याची पण न्यूट्रिएंट प्रोफाइल अगदी छान आहे. म्हणजे जे अच्छा. टोमॅटो सूप जे आहे ते. तर त्यामुळे लेबल वाचून तुम्ही घेऊ शकता. अशातला भाग नाहीये काही. अगदीच नाही हे करायचं असं. पण त्यातल्या त्यात थोडा विचार जर केला, आणि खरं सांगायचं ना, तर आजच्या तारखेला एखादाच कुठला असा देश असेल, की जिथे भारतीय पदार्थ नाही मिळत. हो. अमेरिकेतल्या लोकांनी तर अजिबातच कंप्लेंट नाही करू, अनलेस ते असे केंटकी वगैरे कुठे राहत असतील, की तिथे तेवढी नाहीयेत लोकं, तरी तिथेही मिळतं असं. एव्हरीवेअर वी आर गेटिंग इंडियन फूड्स. तर त्याच्यातला एक मी म्हणेन, की एक बॅलन्स स्ट्राईक करा, की तुम्हाला जसं आता भाजी,
ओके. सॅलड व्हेजिटेबल्सच्या ज्या बॅग्स मिळतात, तुम्हाला चांगले ड्रेसिंग्स मिळतात, अतिशय त्याच्यात तेल नसलेले किंवा भयंकर ॲडिटिव्हज नसलेले असेही सॅलड ड्रेसिंग्स मिळतात. मग अगदी हाच अट्टाहास ठेवणं, की मी माझ्या पोळी भाजी किंवा आमटी भाताबरोबर मी कोशिंबीरच करणार आणि मग ती नसेल तर मग मी नाही काही खाणार, अशातली गरज नाही काही. तुम्हाला डबे मिळतात ते सॅलडचे, त्याच्यावर ड्रेसिंग पण असतं, तर ते घालून खा, काही प्रॉब्लेम नाहीये. सो दोन्हीची सांगड घालता येऊ शकते आणि आली बरोबर आहे. पाहिजे. असं काही कंपल्सरी नाही. आणि जसं मी म्हटलं, की तिथले पण आता गवार नाही मिळत आहे, पण तुम्हाला तिथे एस्पॅरागस मिळतंय की, हं. मग खा ना एस्पॅरागस, त्याच्यातनं काही प्रॉब्लेम नाहीये. सो व्हाईल इट वुड बी ग्रेट, की म्हणजे तुम्ही आपलाच आहार जो आहे, तो जर म्हणजे तुम्ही फॉलो करू शकत असाल, तर ठीक आहे, काहीच त्याच्यात म्हणजे प्रॉब्लेम नाहीये. पण थोडंसं रिअलिस्टिक झालेलं पण हं. बेटर होतं, की आता नाहीये ना मला इथे तेवढं तसं सोय. आणि शेवटी ते अन्न आहे ना सगळीकडे. म्हणजे हं. असं काही भारतातलं अन्न म्हणजे एकदम उत्कृष्ट हं. आहे किंवा इथली भाजी म्हणजे अगदी देवाकडून आली हं. आणि तिथे ती अशी वेगळी, बरोबर आहे. अशातला काही भाग नाही. भाजी ही भाजी आहे. त्यामुळे तुम्ही तसं पण खाऊ खाऊ शकता. शकतो. काही प्रॉब्लेम नाहीये. पण वाईट जे आपल्याला माहीत आहे, की तिथलं एखादे पदार्थ जे आहे, जसं आता कॅनडा वगैरेमध्ये पण खूप तुम्हाला मीठचे जे म्हणजे कोल्ड कट्स हे जे असतात किंवा फ्रोझन किंवा प्रिझर्व्ड म्हणजे असे सॉसेज वगैरे असे डेली मीट ज्याला म्हणतात, हं. तर ते पण खूप असतं आणि त्याच्यात ते खूप हाय फॅट, हाय सल्फाइड्स असे जास्त वाले पण असतात त्याच्यात. सोडियम लेव्हल्स खूप जास्त असतात त्याच्यात. मग हं. ते इज नॉट रेकमेंडेड. मग ते अशा ह्याच्यात मग थोडासा म्हणजे अवेअरनेस ठेवून, की हं. लोकल पदार्थ खायचा आहे बरोबर आहे मला, पण तो कुठला? मग त्याच्यात जरा थोडे निवड करता यायला पाहिजे आपल्याला. मग हं. त्यासाठी थोडासा रिसर्च केला पाहिजे, की ह्याच्यात काय हं. आहे या पदार्थात. अँड देन यू कॅन चूज. आणि हे आहे की आपण जेवण घेताना जसं तुम्ही आधी समजावलं होतं, की कार्ब्स किती असावे, प्रोटीन आहे की नाही, मग आपलं व्हिटॅमिन्ससाठी काय खावं. थोडं हे लक्ष दिलं पाहिजे प्रत्येकानेच. इतके जागरूक लोकं नाही आहेत. म्हणजे आपण रोजच्या म्हणतो ना धावपळीच्या जीवनात असं जे समोर आहे पटापट करतो. तर अशा वेळेला असे पॉडकास्ट खूप उपयोगास येतात. कारण खूप माहिती मिळते. म्हणजे मीच तुमच्या खूप पॉडकास्ट पाहून खूप शिकली आहे. अरे वाह! तर त्यामुळे त्यासाठी खूप खूप आभार. थँक यू. आणि माझे प्रश्न तर आज संपलेत. पण तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला नक्की विचारा. आमच्या आणि कमेंट बॉक्समध्ये पाठवू शकता. आणि तसं मराठी@gmail.com यावर पण आम्हाला लिहू शकता. आणि ऑफकोर्स हा तू करणार आहेस ना सगळ्यांपर्यंत शेअर हा हो, हो, व्हिडिओ. नक्कीच. तसंच तुम्हीही सगळे करा, सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे मग मदत होईल सगळ्यांना. आणि नेहमी लक्षात ठेवा, तुमचं तुमचं आणि आणि आमचं आमचं सेम सेम असतं. असतं.